नमस्ते, आज मी वाफेवरची भरलेली वांगी बनवते आहे. त्यासाठी लागणारं साहित्य दाखवते. ही हिरवी वांगी आहेत, अर्धा किलो आहेत. ती स्वच्छ धुवून त्याचे देठ बघा असे काढून घेतले. आता ही आपल्याला मध्ये चिरायची आहे. त्यासाठी मी थोडासा खोबरा घेतलाय अर्धी वाटी. शेंगदाणे घेतले 4 चमचा. आपल्याला मीठ चवीपुरतं घ्यायचं आहे. पावभाजी मसाला घेतला अर्धा चमचा. आपल्याला तीळ घ्यायचे 2-3 चमचे. 1 चमचा बेसन, 2 चमचे दही आणि आपल्याला 1.5 चमचा मसाला घ्यायचा आहे. हळद घ्यायची अर्धा चमचा आणि आपल्याला 2 टोमॅटो, 2 कांदे, 2 हिरवी मिरची, थोडंसं आलं आणि 5-6 लसूणच्या पाकळ्या. याची आपल्याला ग्रेव्ही बनवायची आहे. आपल्याला 1 कांदा मी बारीक करून घेतलाय. थोडासा पनीर, आपल्याला थोडासा खडा मसाला घेतलाय बघा, म्हणजे थोडासा तेजपत्त्याचं पान, थोडासा जिरा, 4 काली मिरी आणि दालचिनीचा तुकडा. आपल्याला तेल घ्यायचं आहे. आता मी पहिलं काय करते, याची आपल्याला हे बारीक कापून आहे ना, आपल्याला याची पेस्ट बनवून घ्यायची आहे. ती तुम्हाला पेस्ट बनवून दाखवते. टोमॅटो, कांदा, आलं, मिरची आणि लसूणची पेस्ट बनवून घेतली. हे शेंगदाणे, खोबरं आणि तीळ हे भाजून घेते. आता मी गॅस पेटवलाय. आता त्याच्यामध्ये हे सर्व भाजून घेते. हे सुकेच भाजून घ्यायचे आपल्याला, तेल वगैरे काय टाकायचं नाहीये त्याच्यात. शेंगदाणे आपले छान भाजले आहेत बघा. आता शेंगदाणे काढते आणि आपल्याला याच्यामध्ये तीळ आणि खोबरं भाजून घ्यायचं आहे. तवा तापलेला आहे ना, गॅस बारीक करायचा. आता तेल टाकते आणि त्याच्यामध्येच खोबरं टाकते. तीळ आणि खोबरं भाजलंय बघा. गॅस बंद करते आणि आता काढून घेते. आणि आपल्याला थंड करून आहे ना, मिक्सरला याची पावडर करून घ्यायची आहे. ते तुम्हाला पावडर करून दाखवते. 3 वस्तूची ना. हा, आता हे थंड करून याची पावडर करून घ्यायची. पाणी नाही टाकलं आहे बघ, असं चांगलं बारीक वाटून घ्यायचं. हे आता आपलं खोबरं, तीळ आणि शेंगदाण्याची पावडर करून घेतली आहे. आता मी आहे ना तुम्हाला कसं करते ते दाखवते. आता आपलं पहिलं आहे ना वांग्यात मसाला भरायचा आहे ना, तो तुम्हाला दाखवते. आता आपल्या तयारी करूया. आता हे शेंगदाण्याची, तिळाची पावडर, त्याच्यामध्ये कांदा टाकते, चवीपुरतं मीठ टाकायचं, थोडासा मसाला, थोडी हळद आणि हा आपल्याला पनीर टाकायचं आहे. पनीर पण असा कुस्करून टाकायचा, मिक्स करायचं आहे. आता आपल्याकडे कोथिंबीर असेल ना, तर कोथिंबीर पण भरपूर सारी घ्यायची. ग्रेव्ही मध्ये पण घ्यायची आणि यात मसाल्यामध्ये पण घ्यायची. आता मसाल्यामध्ये मी कालवत नाही, पहिली मी वांगी कापून घेते. आधी मी तुम्हाला वांगी कापायच्या आधी आहे ना, मी तुम्हाला पाणी गरम करायला ठेवलं आहे. हे बघा, इथे गॅसवर पाणी गरम करायला ठेवलंय. त्याच्यामध्ये चालण ठेवले आणि आपल्याला चालणीमध्ये वांगी ठेवायची आहे. पाणी उकळलंय. आता आपल्याला वांगी भरून त्याच्यामध्ये टाकायची आहे. पहिली वांगी कापून घेते. ही वांगी स्वच्छ मी धुवून घेतलेली आहे. अशी कापून झाल्या की आतमध्ये बघायची खराब आहेत काय. खराब असेल तर टाकून द्यायचं. वांगी बघा सगळी चिरून घेतली आहे. आता याच्यामध्ये मसाला भरायचा आहे. हा मसाला आता सगळा मिक्स करायचा. मसाला भरून आहे ना, असं दाबून घ्यायचं वांग आणि पाणी उकळायला ठेवलंय ना, त्याच्यामध्ये एक आता ठेवायचं. आता ही वाफेवर ठेवायची आणि ह्याच्यावरती आहे ना झाकण ठेवायचं. फास्ट गॅस करून, फुल गॅस करून 10-15 मिनिटं आपल्याला वाफ लावून घ्यायची. तोपर्यंत आपण बसून नाही राहायचं. तोपर्यंत काय करायचं, आपल्याला ग्रेव्ही बनवायची आहे. त्याच्यासाठी आपल्याला मसाला काय करायचा, हा मसाला आपल्या ग्रेव्ही मध्ये टाकायचा. आता मी कढई ठेवली आहे, तिकडे आपली वांगी शिजताय. पण वांगी शिजता आहे ना, मध्ये मध्ये चेक करायची. मस्त शिजतायत बघा. टर्न करते का, टर्न करायची जरा जरा. उलटी फिरवून आहे ना, परत झाकून ठेवली आहे. आता आपली ती वांगी कच्ची आहेत ना, म्हणजे हिरवी वांगी आहे, म्हणजे शिजायला टाइम नाही लागत. ती शिजतात बरोबर. आता इथे आपलं तेल पण तापलंय. तेलामध्ये थोडासा खडा मसाला टाकते आणि त्याच्यामध्ये आपल्याला ही ग्रेव्ही टाकायची आहे. आता ही ग्रेव्ही आपली चांगली शिजवून घ्यायची आहे. म्हणजे चांगलं तेल सोडेपर्यंत टोमॅटो शिजायला पाहिजे ना, त्याच्यासाठी चांगली ग्रेव्ही शिजवून घ्यायची. आता आपला टोमॅटो शिजतोय ना, तोपर्यंत आपला ते मसाला आहे ना बाकीचा उरलेला, तो पण आपला त्याच्यामध्ये टाकायचा. म्हणजे आपला त्याच्यामध्ये कच्चा कांदा आहे ना, तो पण त्याच्याबरोबर शिजून येईल. आता मी याच्यावरती 2 मिनिटांसाठी झाकण ठेवते आणि त्याच्यानंतर तुम्हाला 2 मिनिटांनी दाखवते.
हे आता वांगी पाणी उकळल्यावर वांगी ठेवली ती आता उकळून आहे ना 6 मिनिटं झाली. आता मी गॅस बंद करते कारण आपली ग्रेव्ही ते शिजेपर्यंत इकडे आपलं पाणी उकळतंय ना त्याच्यामध्ये ती वांगी आपली 4 मिनिटं शिजतील. आता मी झाकून आहे ना 1 मिनिटासाठी ठेवलंय. आता मी काढते. आता आपली ग्रेव्ही बघूया. आता ही चांगली ग्रेव्ही आहे ना चांगली ढवळून घ्यायची. आता याच्यामध्ये थोडं पाणी टाकते. आता ही ग्रेव्ही आपली मस्त शिजते बघा. त्याच्यामध्ये बेसन टाकते कारण बेसन पण त्याच्यामध्ये आहे ना भाजून निघेल. आता मी 1 मिनिटासाठी झाकून ठेवते आणि आपली वांगी बघूया. वांगी आपली उतरून आहे ना खाली थंड करून घ्यायचे. वांगी आपली मस्त छान झाले बघ मस्त शिजले. तोपर्यंत झाकून ठेवायची. आता 1 मिनिट झालाय. आता आपलं बघूया ग्रेव्ही मस्त शिजायला आली आहे. तेल पण सोडायला लागली आहे. आता याच्यामध्ये आपले हे बाकीचे सगळे मसाले टाकून देते. आता याच्यामध्ये हा मसाला आणि हळद टाकते. हा पावभाजी मसाला, मीठ टाकायचं चवीपुरतं आणि याला पाणी टाकून आहे ना चांगलं शिजवून घ्यायचं. गरम पाणी टाकलं. गरम पाणी ते आपलं वांग्याच्या खाली शिजायला ठेवलेलं ना पाणी तेच पाणी वापरायचं. आता आपल्याला जशी ग्रेव्ही पाहिजे ना तशी आपल्याला बनवायची आहे. तुला एवढी बास का भाकरी बरोबर चपाती बरोबर खायला? एवढी बस ना. आता मी याच्यावरती 2 मिनिटं झाकून ठेवते पहिलं आणि नंतर त्याच्यावर वांगी सोडते. 2 मिनिटं झाले. आता बघूया आपली ग्रेव्ही एकदम छान उकळी आली आहे. आता त्याच्यामध्ये आपल्याला दही टाकायचं आहे आणि वांगी टाकायची आहे. ग्रेव्ही बघा मस्त आपली छान झाली आहे आणि एवढा सुगंध सुटलाय ना मस्त. आता याच्यामध्ये वांगी टाकते. वांगी आपल्याला शिजवायची पण गरज नाहीये. आता ही जरा सारखी करायची अशी. हे आपल्याला वांगी आहे ना तुम्ही सुकी पण करू शकता. म्हणजे ग्रेव्ही मध्ये जास्त पाणी नाही टाकायचं. असं थोडं सुकं ठेवायचं आणि वांगी सोडायची त्याच्यामध्ये. आणि हे कशाला पपूला चपाती बरोबर खायला लागतो ना म्हणून थोडं मी पाणी टाकलंय. आता गॅस आहे ना बारीक करून 5 मिनिटासाठी झाकण ठेवते. 10 मिनिटं झालेत बघा. एकदम मस्त छान झाले. गॅस बंद करते आणि तुम्हाला आता काढून देते. आता चपाती बरोबर खायला सुरुवात करा. तर आता तुम्ही इकडे बघू शकता आपली रेसिपी एकदम रेडी आहे. आणि सर्वात जास्त मम्मी रेसिपीचं सांगायचं झालं ना हा भाग बघ हा एरिया जो असतो ना रेड एरिया थोडा वरती तेल आहे ते मला खूप आवडतं. बघायला पण आवडतं. ते बघूनच मन शांत होतं. तरी आले त्याला तरी बोलतात ना. आता मी तुम्हाला इकडे चपातीचा तुकडा तोडून दाखवतो. बघा मी चपातीचा तुकडा तोडलाय. केवढं थिक आहे ते बघा तुम्ही. हे बघा इथे तुम्हाला ह्याची कन्सिस्टन्सी दाखवतो. हे बघा हे उचलताना तुम्हाला दिसली असेल बघा. बघा अशी परफेक्ट कन्सिस्टन्सी असली पाहिजे तर जाऊन ते खायला पण मजा येते. एकदम छान वाटते ना ग्रेव्ही. हे बघा आपल्याला वाटत होती पातळ आहे म्हणून पण ती वांगी टाकल्यावर अजूनच मस्त घट्ट झाली. तर रेसिपी तुम्ही बघितलीच आणि मी तुम्हाला तुकडा पण तोडून दाखवला होता. तर आधी तर मी ही ग्रेव्ही तुम्हाला टेस्ट करून दाखवतो. आता ही रेसिपी मी टेस्ट केली आहे. मी तुम्हाला सांगणार खरं करायचे ते सांगतो. तर ग्रेव्ही मी टेस्ट केली आहे. आता मला जरा वांगा टेस्ट करूया. वांगा टेस्ट करून मी तुम्हाला सांगतो की कसे झाले. त्यांच्या तोंडाला पाणी सुटलं असेल बघ. हा तर प्रश्न राहिलाच विचारायचा मला की तुम्ही खरं सांगा ते ग्रेव्हीचा जेव्हा फोटो बघितला होता ना तेव्हा तुमच्या तोंडाला पाणी सुटलं होतं की नाही? माझ्या तो तोंडाला खाऊन पण टेस्ट करून पण सुद्धा ते परत पाणी सुटतं तोंड. असं तो वांगा खात नाही. असं भरलेला वांगा केला ना की तो 2-3 दिवस खात राहील. आता तुम्हाला मी याची टेस्टिंग सांगतो. तुम्ही जे काय करताय ना तुम्ही जे काय प्लॅन केलं ना घरी बनवायचं की माझ्याकडे ही डिश बनणार आहे माझी अशी डिश बनणार आहे म्हणजे संध्याकाळी मी असं बनवणार आहे ते सर्व तर बनवाच किंवा ते कॅन्सल करा पण ही नक्कीच बनवा. ही एकदम छान रेसिपी झाली. ह्या रेसिपीला मी 10 पैकी 10 देऊ शकतो कारण ह्याची ग्रेव्ही एक वेगळ्याच लेवलची टेस्ट देते आणि ह्याचा जो वांगा आहे ना हे वेगळ्या लेवलचा टेस्ट देते. म्हणजे कधी कधी असं काय असं की भरलेली वांगी बनवली तर कसं वांगा आणि ते सेम लागतं पण ह्या ग्रेव्ही वेगळी लागते आणि त्याचा वांग्याचा टेस्ट वेगळी लागते आणि दोघांची टेस्ट एकदम भारी झाली. काय झालं भरलेली वांगी बनवली आता याच्यामध्ये कसं मसाला वेगळा भरलाय वांग्यामध्ये आणि ग्रेव्ही मध्ये ते वेगळी ग्रेव्ही आहे.
खूप म्हणजे खूप छान झाली आहे, एकदम छान झाली. आणि वाफेवरची आता पहिल्यांदा मला असं होतं की मला कोणते ते एक्झाम्पल सुचत नाही ह्याला कम्पेअर करण्यासाठी. नाही तर मी कधी पण तुम्हाला मी एक्झाम्पल देऊन सांगतो ना की ही रेसिपी अशी झाली, ही रेसिपी अशी झाली. मी या रेसिपीला कम्पेअरच नाही करू शकत. आता येणाऱ्या पुढच्या रेसिपीला मी या रेसिपी बरोबर कम्पेअर करेन. तर तुम्हाला एक नक्की सांगतो, तुम्ही अजूनपर्यंत बाकीच्या रेसिपी म्हणजे बनवता किंवा नाही बनवतात, पण ही रेसिपी अशाच प्रोसेसनी. आता तुम्ही हे नका सांगू की माझ्याकडे दही नाही, माझ्याकडे पनीर नाही, तर त्याची थोडी जी काही टेस्ट आहे ती ऑब्व्हियसली कमी होणार जर तुम्ही दही नाही टाकणार किंवा त्याच्यात पनीर नाही टाकणार किंवा त्याच्यात खरड्या किंवा कोणती वस्तू नाही टाकणार. आमच्या ह्याच्यात एक वस्तू राहिली की आमच्याकडे कोथिंबीर नव्हती यावेळी, त्यामुळे मी कोथिंबीर नाही टाकली. जर कोथिंबीर काय नसेल ना तर मी जात नाही बाहेर, त्याच्यामध्येच मी करते. रेसिपी एकदम म्हणजे एकदम भारी झाली, सुपर डुपर झाली आहे. ती रेसिपी तुम्ही रेसिपी बघून ठेवा आणि त्या पद्धतीने ज्या भाज्या आपल्याला दारात येतील ना तर त्या भाज्या घ्यायच्या आणि त्या करायच्या. फुकट आपल्याला जे बनवायचे नाहीत ना त्या भाज्या घ्यायचेच नाही. आणि ही रेसिपी नक्कीच बनवा, एकदम छान आहे. माझी गॅरंटी लिहून घ्या तुम्ही, ही रेसिपी एकदम भारी झाली. ही रेसिपी एकच रेसिपी बनवा, तुमच्या घरी जेवढे माणसं आहेत ना त्यांना खायला जाते तुमचं नाव काढणारच काढणार की ही रेसिपी तुम्ही कशी बनवली. हे रेसिपीची म्हणजे या डिशची तुमच्याकडे रेसिपीच मागतील. ही रेसिपी तुम्ही नक्कीच बनवा. आम्हाला कमेंटमध्ये सांगा की तुम्हाला रेसिपी कशी वाटली आणि या व्हिडिओला लाईक करा आणि या व्हिडिओला व्हॉट्सअपवर शेअर करा.